तर आज आपण रुपाली स्पेशलमध्ये बघणार आहोत चमचमीत अशा अळूच्या वड्या. थोड्या आंबट, थोडं गोड आणि तिखट लागणाऱ्या ह्या वड्या बनतात. चवीला खूपच भन्नाट अशा लागत असतात. तर सर्वप्रथम मी इथे अळूचे पानं हे धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतरून आपल्याला कैचीच्या साहाय्याने यावरचं असं देठ काढून घ्यायचं आहे. त्याच्या ज्या साईडच्या शिरा आहेत त्यासुद्धा आपण व्यवस्थित असं काढून घेणार आहोत. तर ह्याच पद्धतीने मी ते सगळ्या शिरा ह्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरून आपल्याला पानावर असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकसारखं प्रेस होईल आणि प्लेन असं पान आपलं तयार होतं. म्हणजे रोल करताना व्यवस्थित असा रोल होतो, ते आतून असं फाटत नाही, चिरत नाही. त्यामुळे हा शिरा व्यवस्थित लाटण्याच्या साहाय्याने आपण प्रेस करून घेतले आहेत. तर याच पद्धतीने मी बाकीचे पानंसुद्धा सगळे असे त्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेणार आहे आणि सगळं तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिरा काढून मी लाटणी ते फिरवून घेतलेला आहे. आता आपण बॅटरची तयारी करूया. तर इथे मी एका कढईत 4 चमचे साखर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला साखर ही विरघळवून घ्यायची आहे. साखर तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने गोड हवं असेल, आंबट गोड किंवा तिखट, त्या पद्धतीने तुम्ही सगळं इथे ॲड करू शकता. त्यानंतरून इथे मी 1 चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा लसणाची पेस्ट, 1 चमचा जिरेपूड घेतलेली आहे, 1 चमचा तीळ घ्यायची आहे आपल्याला, 1 चमचा खसखस, थोडंसं चिमूटभर हिंग घातलेलं आहे, 1 लिंबाचा रस मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबाचा रस तुम्ही जास्तही घालू शकता. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. यात मी 2 चमचे तांदूळ पिठी घातलेली आहे. यामुळे काय होतं, अळूवड्या ह्या कुरकुरीत होतात, क्रिस्पी बनतात. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यातल्या सगळ्या आपल्या ज्या लम्स आहेत त्या क्लिअर करून घेऊया आपण. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी पातळ असं बॅटर आपल्याला करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही नाही. तर आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पानाची जी चकाकणारी बाजू आहे ती खालच्या साईडला मी ठेवलेली आहे आणि ह्या पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला बॅटर असं लावून घ्यायचं आहे. साधारणतः बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे आणि पूर्ण पानाला आपल्याला असं हे लावून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या साईड आपल्याला कोट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक दुसरं पान घेऊन या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आणि त्यालासुद्धा व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. डिपेंड ऑन पानाची साईज. तुम्ही इथे 2 पानं घेऊ शकता किंवा 3ही घेऊ शकता. तुम्हाला तिसरं पान घ्यायचं असेल तर तुम्ही यावर ठेवू शकतात. आता आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे की जेणेकरून वडी व्यवस्थित पडेल आणि रोल सुटणार नाही. तर आपला मस्त असा रोल इथे बनवून तयार आहे आणि इथे मी ह्या झाकणाला थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हा रोल ठेवलेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे रोल हे करून घेतलेले आहेत आणि एका कढईमध्ये आपल्याला ते ठेवून एक 10 ते 15 मिनटापर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि 10 ते 15 मिनटापर्यंत मी हे वाफवून घेते. तर एक 15 मिनटापर्यंत मी हे वाफवून घेतलेलं आहे आणि वड्या पाडण्यासाठी आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. गरमागरम आपण वड्या पाडायला घेतल्या तर त्या व्यवस्थित होत नाही. तर गार करून झाल्यावर आपल्याला ह्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूपच मस्त असे लेयर पडलेले आहेत वडीला, खूपच छान झाले आहेत. तर इथे मी 2 पद्धतीने हे तुम्हाला दाखवणार आहे की एक पहिली पद्धत म्हणजे मी इथे हे शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मी डीप फ्राय करून दाखवणार आहे. तर आधी आपण शॅलो फ्राय करायला घेऊया.
तर इथे मी एक तवा तापत ठेवलेला आहे, नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. त्यावर पळीत 2 पळी तेल घालायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला ह्या वड्या ह्या पद्धतीने पसरवून घ्यायच्या आहेत. मस्त खरपूस अशा ह्या भाजल्या जातात. तर ह्या पद्धतीने इथे मी सगळं असं हे वड्या इथे ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना शॅलो फ्राय करून घेऊया. आपण शॅलो फ्राय केलेली वडीसुद्धा खूपच मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे, दिसायलाही सुरेख दिसते आहे. आता आपली दुसरी मेथड म्हणजे आपण ज्या ह्या उरलेल्या वड्या आहेत त्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. खूप सारे मस्त भरपूर असे लेयर्स इथे पडलेले आहेत आणि ही सुद्धा आपण खरपूस अशी तळून घेणार आहोत. खूप मस्त लागतात चवीला, थोडी आंबट, थोडी गोड, थोडी तिखट अशी लागते ही चवीला. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच मला कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी रुपाली स्पेशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.